देवी कारखाना येथे कामगाराचा विजेचा शॉक लागून मृत्यू झाला आहे। पैठण तालुक्यातील विहा मांडवा परिसरातील चौंडाळा शरद रेणुका देवी सहकारी साखर कारखान्यातील कामगाराचा विजेचा धक्का लागून मृत्यू झाला आहे। ही घटना शुक्रवारी रात्री 11च्या सुमारास घडली। काळू बाळासाहेब मोरे वय वर्ष 25 राहणार शिवाजीनगर तालुका पैठण असे मृत्यू झालेल्या कामगाराचे नाव आहे। सविस्तर माहिती अशी की शुक्रवारी रात्री काळू मोरे हा साखर कारखान्यात नेहमीप्रमाणे ऊस वजन विभागामध्ये काम करत होता। यावेळी त्याला विजेचा धक्का लागल्याने तो बेशुद्ध पडला। त्यानंतर त्याला इतर कामगारांनी तात्काळ पाचोड येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, परंतु वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रकाश सावळे यांनी काळू यांची तपासणी केली असता तो मृत्यू झाल्याचे सांगितले। या घटनेची माहिती विहा मांडवा पोलीस चौकीचे पोलीस उपनिरीक्षक सुशांत सुतळे, जमादार सुधाकर मोहिते यांना मिळताच घटनास्थळी जाऊन त्यांनी पंचनामा केला। पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश सुराशे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अप्पासाहेब माळी हे करत आहेत। नितीन ब्रह्मराक्षस, बुलंद आवाज, विहा मांडवा।